विद्यार्थी मित्र, या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीमध्ये मराठी टायपिंग टेस्टसाठी कुठला फॉन्ट असेल त्याबाबतची अपडेट माहिती तुम्हाला मी देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भूषण. आपली नोकरी.com या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि मित्रांनो, खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या ऑफिशियल टेलिग्राम चॅनलची लिंक व फेसबुक पेजची लिंक ही देऊन ठेवली आहे. मित्रांनो, त्यासुद्धा चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या, कारण की या चॅनलवरती आपण नवनवीन अपडेट माहिती, परिपत्रक, नवीन जाहिराती व इतर सर्व प्रकारच्या गोष्टी ह्या आपण तिथं शेअर करत असतो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा मित्रांनो, आपला सर्वांनाच माहिती की जिल्हा न्यायालयाची भरती प्रक्रिया ही सुरू आहे. तब्बल 5,500 प्लस पदांसाठी ही भरती प्रक्रिया होत आहे. त्यामध्ये महत्त्वाचं पद म्हणजे कनिष्ठ लिपिक. यासाठी 3 टप्प्यामध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे. प्रथम आहे लेखी परीक्षा, द्वितीय तुमची टायपिंग टेस्ट आणि तिसरं म्हणजे तुमची मुलाखत. यामधली तुमचा पहिला टप्पा तर झाला आहे लेखी परीक्षेचा. आता जो दुसरा टप्पा आहे तुमचा टायपिंग टेस्टचा. यामध्ये इंग्लिश टायपिंग टेस्टसाठी 20 मार्क असणार आहे व मराठी टायपिंग टेस्टसाठी 20 मार्क असणार आहे. त्यानंतर तुम्हाला बघा, तुम्हाला प्रत्येक 5 चुकांमागे या तुमच्या 1 मार्क वजा होणार आहे. तर बघा, आणि तुम्हाला पास होण्यासाठी कमीत कमीत 7 मार्क पडणे हे आवश्यक आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, आता एक महत्त्वाची माहिती म्हणजे मराठी टायपिंग टेस्टसाठी कुठला फॉन्ट असेल. तर बघा मित्रांनो, मराठी टायपिंग टेस्टसाठी तुमचा हा कृतिदेव 55 हाच फॉन्ट असेल. कारण की मित्रांनो, स्टेनोग्राफरची जी टायपिंग टेस्ट होत आहे मराठीची, त्यामध्ये सुद्धा त्यांनी फक्त कृतिदेव 55 हा फॉन्ट वापरण्यात येणार आहे. याबाबतचं परिपत्रकसुद्धा जाहीर केलेलं आहे. त्याचनुसार मित्रांनो, कनिष्ठ लिपिक या पदासाठी सुद्धा तुम्हाला कृतिदेव 55 हाच फॉन्ट तुमच्यासाठी असणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर टायपिंग प्रॅक्टिस करत असणार तर कृतिदेव 55 या फॉन्टमध्येच करा मित्रांनो. कारण की या फॉन्टमधील जे वरचे जे स्पेशल कॅरेक्टर आहे त्यामध्ये खूप बदल आहे. त्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस करताना फक्त कृतिदेव 55 या फॉन्टमध्येच करा मित्रांनो. अजून यापुढे जेव्हा ऑफिशियल वेगवेगळ्या प्रकारच्या जिल्हा न्यायालय भरती संदर्भात अपडेट येतील तर आपण लगेच ते व्हिडिओ पब्लिश करू. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.